हरिओम श्रीराम अंबज्ञ। मी बाबासिंह नेरले, उजळायवाडी उपासना केंद्र कोल्हापूर। बऱ्याच वर्षापासून ह्या बापूंच्या चरणाजवळ आम्ही सर्व कुटुंबी जात असतो आणि दिवसेंदिवस बापूंच्या चरणाजवळ गेल्यानंतर आम्हाला अनेक असंख्य असे अनुभव आले, अत्यंत चांगले अनुभव आले। अनेक संकटातून बापूंनी कशा पद्धतीने सुटका केली त्याचे अनेक उदाहरणं अशी आहेत की ते सांगणंसुद्धा वेळेअभावी शक्य नाही। त्यापैकी एक रिसेंट अनुभव मी आपणाला सांगतो। मी आणि माझे चिरंजीव श्रीवर्धन, तोही ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करतो, अलीकडं ह्या ऑगस्ट महिन्यातली, श्रावण महिन्यातलीच ताजी घटना आहे। आम्ही दोघे मिळून आरके नगरमधून इचलगंजी कोर्टामध्ये जायचं म्हणून बुधवारच्या दिवशी नेहमीप्रमाणे बाहेर पडलो। हायवेने आम्ही साधारण उजळायवाडीच्या थोडे पुढे गेलो आणि आमच्या दोघांमध्ये चर्चा होता होता श्रीवर्धन मला म्हणाला की पप्पा, तुम्ही कोल्हापूरमध्ये कोर्टातलं काम आहे ते तुम्ही बघा, आपण दोघेच इचलगंजी कोर्टाकडे जायला नको, माझं काम मी तिकडे पाहतो, तुम्ही इकडे जावा। मग तावडे हॉटेल म्हणून जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आम्ही आलो। त्या गाडीतून मी उतरलो आणि श्रीवर्धनला सांगितलं तू गाडी घेऊन जा, मी पुढे मी कोल्हापूर कोर्टात जातो। तिथून मी खाली उतरलो, एक चार पाच मिनिटं पाहिली पण सिटी बस वगैरे काय मिळाली नाही, इतक्यात एक रिक्षा ऑटो रिक्षा आली त्या ठिकाणी। मग मी हात केला, त्या रिक्षामध्ये बसलो। साधारण एक दोन लोक पॅसेंजर अगोदर बसलेले होते, मी तिसरा पॅसेंजर त्यामध्ये बसलो। रिक्षा चालक बाकी अत्यंत तरुण मुलगा होता आणि त्यानंतर त्याने रिक्षा सुरू केल्यानंतर तो इतका भरधाव चालवत होता। अरे त्याला म्हणलं गर्दी आहे, पावसाची वेळ आहे, पाऊस पडलेला आहे, रस्त्यावरती ओलसरपणा आहे आणि अशा स्थितीमध्ये तू थोडंसं स्लो घे, काय पाच मिनटं वेळ झाला तर काय फरक पडत नाही। तो मला म्हटला काका तुम्ही काय चिंता करू नका, मी काय आज रिक्षा चालवत नाही, गेली पाच सहा वर्षे म्हणले मी अशीच गाडी चालवतो, कोणालाही धक्का नाही, तुम्ही अगदी निर्वांत राहा, चिंता करू नका। मग बाकी त्याची रिक्षा चालवण्याची ती स्टाईल आणि गती आणि एकंदरीत आमच्या दृष्टीनंचा बेदरकारपणा पाहिल्यानंतर मग बापूंची आठवण आली आणि बापूंचं स्मरण करू लागलो, बापू एस टी स्टँडपर्यंत पोचूपर्यंत तुम्ही आता बघा, आता आमच्या हातात काय नाही, हा तर काय ऐकायला तयार नाही। असं करत आम्ही मार्केट या शाहू मार्केट याडाजवळ आलो आणि त्या ठिकाणी एक डिव्हायडर आहे आणि जाधववाडीकडून येणारा रस्ता त्या ठिकाणी मिळतो आणि एक स्क्वेअर आहे आणि त्या स्क्वेअरजवळ आम्ही आलो तोपर्यंत उजवीकडून एक मोठी माल वाहू जीप आली आणि त्या जीप ड्रायव्हरनं अचानक असा टर्न घेतला की आमच्या रिक्षाच्या जवळ तो आला। त्या क्षणाला मी बापूंना मोठ्यानं हाक मारली आणि त्या क्षणाला त्या रिक्षा चालक मुलग्यानं एकदम लेफ्ट साईडला रिक्षा घेतली, तरी पण ती जीप जवळपास आली आणि त्या स्पीडमध्ये आमची रिक्षा तशीच अगदी काटाजवळ, फुटपाथच्या काटाजवळ जवळपास घासतच अशी गेली। त्यानंतर अंगावरती काटा आला, त्या जीपचा स्पर्श व्हायचं फक्त एक दोन तीन इंचाच्या फरकानं वाचलो, तो जर धक्का लागला असता तर मग कदाचित आम्ही या ठिकाणी आज अनुभव संकीर्तन सांगणे, अनुभव कथन करण्यासाठी कदाचित आलोही नसतो। परंतु ही श्रींची इच्छा, ही सद्गुरु बापूंची इच्छा आणि म्हणून त्या सगळ्या संकटातून बापूंनी सही सलामत आम्हाला बाहेर आणलं। बापूंचे अनंत अनंत उपकार बापूराया, हे असं सर्वांच्यावरती आपली कृपादृष्टी राहो। हरिओम श्रीराम अंबज्ञ। नाथ संविद, नाथ संविद, नाथ संविद।